हाय फ्रेंड्स, तुमचं माझं चॅनल ज्योतिदेव किचनमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुमच्यासाठी पावभाजीची रेसिपी घेऊन आलेली आहे. झटपट घरच्या कमी साहित्यामध्ये होणारी ही पावभाजीची रेसिपी दाखवणार आहे. आणि माझ्या चॅनलला वरती तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून माझ्या व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील. चला तर बघूया आपण पावभाजीची रेसिपी. हे बघा, मी सगळ्या भाज्या ह्या अशा या प्रकारे कापून घेतलेल्या आहे. 3 ते 4 बटाटे कापून घेतलेले, एक टोमॅटो, अर्धा गोबीचं फूल कापून घेतलेलं आहे आणि एक पाव पत्तागोबी कापून घेतलेला आहे. आणि कापून स्वच्छ धुवून घेतलेल्या आहे या सर्व भाज्या. आणि आता मी एका कुकरमध्ये ॲड करणार आहे सर्व भाज्या एकत्र. मी एक टोमॅटो ॲड केलेला आहे आणि एक पाव फुलगोबी ॲड केलेली आहे आणि एक पाव पत्तागोबी ॲड केलेली आहे. बटाटे पण एक पाव ॲड केलेले आहे. आणि टोमॅटो हा एक ॲड केलेला आहे, कारण आपण नंतर ॲड करणार, वरतून बारीक कापून टोमॅटो ॲड करणार आहे मी म्हणून. आणि आता मी यामध्ये 1 ग्लास पाणी ॲड करणार. जर तुमच्याकडे वाटाणे भिजवलेले असले तुम्ही ते हे ॲड करू शकतात. आणि याच्या मी 3 शिट्या काढून घेणार आता. हे बघा, एक टोमॅटो आणि अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट करून घेतलेली ही बारीक. एक टोमॅटो कापून घेतलेला आहे आणि एक मोठा कांदा कापून घेतलेला आहे. छान बारीक कापून घ्यायचं आपण हे. आणि ऑइल गरम झालं आता. जिरे मोहरी ॲड केली मी यामध्ये. आणि आपण आता हा बारीक चिरलेला कांदा ॲड करून घेणार. आपल्याला कांदा हा खूप छान बारीक कापून घ्यायचा आहे. आणि हे च्या अगोदर आपलं कुकर झालेलं आहे, 3 शिट्ट्या माझ्या काढून कुकरच्या. हे बघा का, कांदा पण चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार आता हा. हे बघा, हे आपण कुकर हे झालेलं आपल्या भाज्यासोबत शिजलेलं आहे. आपण याला एकत्र मॅश करून घेणार, चांगलं एकत्र मिक्स करून घेणार या प्रकारे. रवीच्या किंवा चमच्याच्या सहाय्याने तुम्ही त्याला एकत्र करून घ्यायचं छान. आणि कांदासुद्धा चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे आपला. हे बघा. आणि आता यामध्ये मी अद्रक, लसूण आणि हिरवी मिरचीची पेस्ट ॲड करणार. आणि याला पण चांगल्या प्रकारे फ्राय करून घेणार. यामध्ये 1 इंच आलं, 8-10 लसूण पाकळ्या आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या असं याची पेस्ट काढलेली होती मी मिक्सरमधून बारीक. याला चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार. आता मसाले ॲड करणार. हळदी पावडर ॲड करणार, अर्धा चम्मच लाल तिखट, एक चम्मच गरम मसाला आणि 2 चम्मच हे पावभाजी मसाला ॲड करणार मी यामध्ये. आणि चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आता हे. आपण लाल तिखट हे कमी ॲड केलं, कारण हिरव्या मिरच्या टाकलेल्या होत्या मी 3 ते 4. आणि हा बारीक चिरलेला एक टोमॅटो ॲड करणार यामध्ये. तो पण चांगल्या प्रकारे मिक्स. हे बघा, आपण आता मीठ ॲड करणार यामध्ये चवीपुरतं. आणि मिक्स करून घेणार हे सर्व एकत्र चांगल्या प्रकारे. एकदम छान प्रकारे मिक्स करून झालेला हा मसाला आता. हे बघा, मसाला या प्रकारे चांगल्या प्रकारे फ्राय झालेला आहे आपला हा. आणि यामध्ये आता हे भाज्यांचं एकत्र शिजलेलं मिश्रण ॲड करणार मी पूर्ण. आणि एकदम चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आता याला. आपण शिजवताना पाणी ॲड केलेलं होतं, आता तेवढंच आपल्याला पाणी बस होतं. आपल्याला पाणी वगैरे नाही ॲड करावं लागत यामध्ये आता. हे बघा, या प्रकारे एकदम झटपट होणारी रेसिपी आहे. आणि बघा, भाजी एकदम छान बनलेली आपली ही.
जर आपली भाजी थोडीशी बारीक नसली झालेली तर आपण याला चमच्याच्या साहाय्याने असं प्रेस करायचं, जेणेकरून ते एकदम छान बारीक मॅश होऊन जाते आतमध्ये या प्रकारे. आणि या प्रकारे एकदम भाजी बनवून रेडी राहते. आपण वरतून यावरती कांद्याने कोथिंबीर ॲड करून सर्व करू शकतो भाजी. एकदम पैकी छानपैकी बनलेली भाजी. याला 2 मिनटं झाकणी ठेवणार मी यावरती. आणि आता मी ब्रेड फ्राय करून देणार. सॅलेड कापलेलं आहे आपण सोबत सर्व करण्यासाठी. पाव असे आपण 2 याच्यामध्ये डिवाइड करून घेणार, कट करून. आपल्याला पाव भाजून घ्यायचे आणि फ्राय करून. तर एका पॅनवरती बटर ॲड केलं मी आणि त्यावरती आता मी हे पाव फ्राय करून घेणार आहे, शेकून घेणार थोडा आहे. तुम्ही बटरऐवजी तूप किंवा तेलही वापरू शकता. हे बघा, पॅनवरती आपण पाव या प्रकारे छानपैकी भाजून घ्यायचे. आणि या प्रकारे भाजल्याने एकदम छान लागते खायला वगैरे, एकदम गरमागरम लागते पावभाजी वगैरे. या भाजी एकदम या प्रकारे भाजी आपली बनवून रेडी आहे. जर तुम्हाला आवडत असलं तर तुम्ही त्याला वरतून परत एकदा पॅनवरती गरम करून घेऊ शकता. या पॅनवरती मी थोड्या प्रमाणात आता भाजी आणखी गरम करून घेणार आहे. हे बघा, यावरती आपण पाव आणखीन या प्रकारे शेकून घेणार आहे. 2 याच्यामध्ये आपण कट करायचे पाव, जेणेकरून ते एकदम चांगल्या प्रकारे शेकले जातात. हे बघा, पाव या प्रकारे शेकून झालेले आपले. एक पॅन गरम केला आपण तवा, यावर थोडंसं बटर ॲड करणार मी. आणि हे बटर आपण वितळू देणार, थोडंसं गरम होऊ देणार. आणि यावरती आपण भाजी ॲड करून घेणार 2 चम्मच. हे बघा, आणि या प्रकारे आपण छान तिला फ्राय करून घेणार भाजीला. आपली भाजी आपण तशी पण सर्व करू शकतो, पण आपण याला असं ताव्यावरती बटर वगैरे टाकूनही एकदम छान लागते. 2 मिनटं आपण याला असं ताव्यावरती बटर टाकून गरम करून घ्यायची, किंवा आपण तशीही सर्व करू शकतो. एकदम खायलाही छान लागते. आणि आता मी तुम्हाला डिश ॲड करून दाखवणार. बटर आपले पाव भाजून शेकून झालेले. आणि सॅलेड घेणार मी, थोडं कांदा टोमॅटो वगैरे. हे बघा, आणि आपली भाजी फ्राय करून झालेली परत एकदा. आणि यावरती थोडंसं बटर ॲड करणार भाजीवरती. आणि आपण वरतून बारीक कापलेला कांदा यावरती ॲड करणार आता. यावरती बारीक कापलेला कांदा ॲड करणार. तुम्हाला आवडत असेल तुम्ही यावरती कोथिंबीर ॲड करू शकता, बारीक कट केलेली. आणि या प्रकारे माझी पावभाजीची रेसिपी बनवून एकदम रेडी आहे. आणि तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला कमेंट करून नक्की कळवा की माझी पावभाजीची रेसिपी कशी वाटली. आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.